ते ಒಯ್ಯಿಲಂತೂ ಚಾರಿ ಪಾಂದೆಲೆ ಪತ್ರಡೆ ಪಾನ ते काणू धुवून आता मुद्दू करूया म्हणून पत्रड्या पाहुणा मुद्दू करतो म्हणून सांगून तयार केला. पान असं पुरकून शिंदून दवरता. वाटीता आव चिंचू बाबनला का बिंबोल घाला मीठ सांग हिंगू सोई तांदूळ मात्र करकरी वाटो का मीठ सांग बिंबोला हिंगू पुऱ्या वाटलो. आता तांदूळ घालता. मीठ घाले. वाटून झाले पान घालता तू. वाटून झाले आता मुद्दू शिजत घालता. तो शिजत दवरला. एक 15 मिनिट शिजव का रेडी झाला. केळी पाना छान कोण चंद कुडको कोरनो मागीर संत भितर पीठ घालून शिजयलेले. केळी पानान तरी हिजले धोंड्या घालून शिजवत. उन्हाची पत्रड्या पानाची मुद्दू झाला. नारळाला तेल घालून खाल्यार भारी रुची जाता.